500 वर्षापूर्वी काय काय घटना घडल्या होत्या, या एकूणच घोडबंदर परिसरावर कोणी कोणी राज्य केलं, अगदी पोर्तुगीज इथे आले, मुघल सुद्धा आले होते, त्यानंतर मराठ्यांनी हे बंदर काबीज करण्याचा प्रयत्न केला. पहिल्या प्रयत्नात ते अपयशी ठरले, त्यानंतर दुसऱ्या प्रयत्नात मराठ्यांचं राज्य या बंदरावर झालं. कारण ठाणा खाडी म्हटली तर दोन बंदरं अगदी महत्वाची, एक नागले बंदर आणि दुसरं घोडबंदरचं बंदर, त्यामुळे निश्चितच अगदी पर्शियामधून देखील घोडेबाजार इथे चालायचा आणि म्हणूनच या परिसराचं नाव आपण घोडबंदर पाहतो. अनेक अनेक इतिहास आहे, अतिशय चांगल्या किल्ल्याची डागडुजी आपल्याला एकूणच आपल्या सरकारमार्फत करण्यात आली. किल्ले संवर्धन झाले पाहिजेत. मीरा भाईंदर परिसर म्हटलं की दोन किल्ले आहेत मीरा भाईंदरमध्ये, एक जिंजिरे धारावी किल्ला, जर तुम्ही धारावी मंदिरला जातात त्याच्या पुढे जर गेलात चौकाच्या बरोबर टोकाला जंजिरे किल्ले धारावी तिथे तुम्हाला पाहायला मिळेल, तर दुसऱ्या बाजूला हा एक अप्रतिम घोडबंदर परिसरातील किल्ला आपल्याला पाहायला मिळतोय. लक्षात घ्या वेळेचं महत्वाचं आहे, कारण 5 वाजत आलेत. येस, नक्कीच मीरा भाईंदर महानगरपालिकेच्या माध्यमातून तब्बल 13 करोड रुपये खर्च या किल्ले बांधणीला झालाय आणि म्हणूनच आपल्या या मीरा भाईंदरचं एक अतिशय चांगलं स्मारक आपल्याला पाहायला मिळतंय. मनापासून कौतुक आहे या गोष्टीचं. चला विनंती करतोय, हा सामना 4 षटकांचा असेल आणि 20 मिनिटांमध्ये ही 4 षटकं पूर्ण झाली पाहिजे. प्लीज वेळेचं बंधन आहे, कारण आता 5 वाजलेत आणि आपल्याकडे फक्त 6:30 पर्यंत क्लिअर लाईट असेल, त्यामुळे लक्ष घाला या मॅच कडे. दोन्ही टीमला विनंती करतोय, टीम बाळकुम आणि टीम कोळशेत सहकार्य करा. आज एक नक्कीच गुड न्यूज येत आहे या ठिकाणी, संकेत पडेल की आपल्या अग्रिकोळी समाज सामाजिक संस्थेनं डोंबिवली या ठिकाणी फायनल मारले आहे. नक्कीच अभिनंदन संपूर्ण अग्रिकोळी समाज सामाजिक संस्थेचा. फोन आला आताच, राजू पाटील अँड कंपनी, जयंत ठाकूर त्या टीममध्ये होते, ज्ञानेश्वर कोळी होते, धर्मेंद्र कोळी होते, हे सर्व आपलं 40+ खेळाडू डोंबिवली खेळण्यासाठी गेले होते आणि त्यांनी ती डोंबिवलीची फायनल जिंकलेली आहे. अभिनंदन अग्रिकोळी समाज सामाजिक संस्था, धन्यवाद. क्या बात आहे, अप्रतिम न्यूज आहे. मात्र चला प्रेक्षकांच्या माहितीसाठी सेमीफायनल नंबर 2, एका बाजूला बाळकुम आहे तर दुसऱ्या बाजूला कोळशेत आहे. ठाणा बेल्ट मधील काय हवंय, फट्टी बँडेड पाहिजे, बँडेड घेऊन जा प्लीज, जरा प्लीज हा बॉक्स घेऊन जा रविदा. बँडेड घेऊन जा, बँडेड घेऊन जा, फक्त प्लीज विनंती करतोय, लवकर घेऊन जा. 4 षटकांचा सामना आहे, प्रत्येक षटकारासाठी इथे 500 रुपयाचं पारितोषिक आहे, लक्षात घ्या. आमच्या मान्यवरांच्या शुभ असते आणि राणेसाहेब आय थिंक इथे उपस्थित आहेत. बघा कोणीही द्या, मात्र द्या, कारण हे दोन संघ जर बघितला तर ठाणा बेल्ट मधील आपल्याला संघ पाहायला मिळत आहेत आणि एक ठाणा बेल्ट मधील संघ तो म्हणजे वाघबीळ संघ काल अंतिम सामन्यात पोहोचलाय. चला बॅटर, चला प्लीज विनंती करतोय टीम कोळशेत मास्टर्स, बॅटर्स लवकर मैदानाच्या आतमध्ये या. आम्हाला पूर्ण कल्पना आहे तुम्ही लागोपाठ सामने खेळताय, मात्र प्लीज ह्या गोष्टी कराव्या लागतील, कारण जसजसे आपण सामने जिंकत जातो तसतसे थोडंसं कॉम्पिटिशन लेवल वाढत असते. चला बॅटर लवकर या, आपल्याकडे वेळ नाही आहे. 5 वाजलेत, बरोबर 6:45 पर्यंत ही मॅच संपली पाहिजे अशी अपेक्षा आहे. लक्षात घ्या, कोणताही संघ जिंको किंवा कोणताही संघ पराभूत झाला, ट्रॉफी दोघांनाही आहे आणि जो संघ पराभूत होईल त्या संघाला त्वरित ट्रॉफी दिली जाईल, लक्षात ठेवा ही सूचना मी अगोदर करतोय. येस नक्कीच, मात्र या सामन्यामध्ये निश्चितच वेगळं बॅटल पाहायला मिळेल. दोन ठाणा बेल्ट मधील हे संघ आमने सामने कित्येक वेळा झाले असतील, भारत तुझ्याकडे जास्त माहिती आहे या गोष्टीची. मात्र सगळ्यात महत्वाची गोष्ट क्रिकेट म्हणजे काय, तर क्रिकेटमध्ये स्पोर्ट्समनशिप जपली गेली पाहिजे आणि त्या स्पोर्ट्समन स्पिरिटला महत्व आहे. स्पर्धा होतात मित्रांनो, आज या गावात आहेत, उद्या दुसऱ्या गावात स्पर्धा असेल, मात्र आपल्यातली मैत्री, आपल्यातला एकूणच जो बंधुभाव आहे तो जपला गेला पाहिजे आणि म्हणूनच या क्रिकेटचं आयोजन आपण करतोय. या क्रिकेटमधून कोणाला काय मिळतंय यापेक्षा आपण क्रिकेटसाठी एकत्र येतोय ही भावना मुळातच एक अप्रतिम भावना आहे, म्हणून आदर करा मित्रांनो. चला मॅच कडे वळूया, 4 षटकांचा सामना आहे. स्ट्राईक एंडला बॅटर आहे ते म्हणजे मोहन गरत, नॉन स्ट्राईक एंडला आहे ते म्हणजे प्रकाश. दुसऱ्या सामन्यामध्ये 0 वर बाद झालेत, मात्र पुन्हा एकदा विश्वास आहे, तर गोलंदाजी एंडला येतील ते म्हणजे भूषण भोईर. बाळकुमचं हे रत्न आपल्याला पाहायला मिळतंय,
स्वतः चांगले नगरसेवक आणि निश्चितच ठाणा महानगरपालिकेतील एक प्रशस्त असं नाव भूषण भोईर आपल्याला पाहायला मिळतील. तर दुसऱ्या बाजूला मोहन गरत टेनिस बॉल क्रिकेट मधील हा हिरा खेळाडू आपल्याला पाहायला मिळतोय. दोन्ही संघांना देऊया खूप साऱ्या शुभेच्छा आणि मॅच ऑन करूया. पंचांचा इशारा येऊ द्या प्लीज, चला डोंट वेस्ट टाइम. नितीन हजारेजी प्लीज सहकार्य करा. पंचांचा इशारा आलाय मात्र इथे अजूनही क्षेत्ररक्षण सजवलं जात आहे. चला पहिला चेंडू जसा पडेल आमचं टायमर ऑन होणार आहे. लक्षात घ्या आम्ही स्टॉपवॉच लावलंय. 20 मिनिटांमध्ये 4 षटकं झाली पाहिजे. लक्ष घाला, कोळशेट टीमला विनंती करतोय आणि तसेच आपण बाळकुंभ टीमला देखील विनंती करूया. मॅच ऑन, सेमी फायनल नंबर 2, भूषण भोईर टू मोहन गरत. पहिला चेंडू लो फुल टॉस गॅप मध्ये खेळले चेंडू, 1 बाउंस सीमारेषा पार, सुरुवात झाले सेमी फायनलला चौकार. लो फुल टॉस डिलिव्हरी आणि काव कॉर्नर रिझन अगदी आणि अगदी खाली होता आणि त्याचा अतिशय चांगला वापर तिथे केलाय तो म्हणजे मोहन गरतनं. काय सुरुवात झाली आहे आतापर्यंत या मालिकेत चौकार बसले ते म्हणजे 92 आणि षटकार 28 आहेत. यावेळेला ऑन साइडला खेळायचं होतं मात्र इथे चेंडू जर बघितला बरोबर लेग बिफोर विकेट, चेंडू निश्चितच आपण बघतोय पॅडवर आदळलाय आणि दुसऱ्या चेंडूवर इथे धक्का दिलाय. एक तेरी एक मेरी, पहिल्या चेंडूवर चौकार, दुसऱ्या चेंडूवर गडीबाद. व्हॉट अ स्टार्ट, सेमी फायनल असावी तर अशी. काय प्लॅनिंग होती, ही प्लॅनिंग नितीन हजारेंची होती आणि फुल मार्क्स. क्रिकेटचं किती ज्ञान आहे बघा आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट त्या खेळाडूचं किती ज्ञान आहे की जर त्या खेळाडूने असा फटका खेळण्याचा प्रयत्न केला तर माझं क्षेत्ररक्षण कुठे असलं पाहिजे. मात्र इथे टिचून मारा, भूषण भोईर यांना फुल मार्क्स. पहिला चेंडू लो फुल टॉस त्यावर चौकार, मात्र त्यानंतरचे दोन्ही चेंडू जर बघितले ना तर अगदी विकेटचा वेध घेणारे आणि विकेट्स आलेत एक लेग बिफोर विकेटच्या रूपाने
आणि दुसरा झेलची 4 रुपयाने. राकेशनं चांगला झेल टिपलाय. कॅच कठीण होता का? कारण त्याच्या डोळ्यासमोर उन्हा आहेत. आपण बघतोय या सूर्य आहे आणि असं असताना हा क्रुशल कॅच राकेशनं पकडलाय. वेल डन राकेश. नवीन बॅटर मैदानाच्या आतमध्ये येत आहेत. विकास ज्याने मॅन ऑफ द मॅचचा पुरस्कार फटकावलाय मागच्या सामन्यामध्ये तो विकास. आणि प्रकाश अजूनही नॉन स्ट्राईक एंडला उभा आहे. त्यामुळे इथून पुढे टीम कोळशेतला काय हवं आहे तर पार्टनरशिप. ती पार्टनरशिप होणार का हा महत्वाचा मुद्दा. आणि दोन्ही मॅन ऑफ द मॅच आता क्रीजवर आपल्याला पाहायला मिळतील. भूषण ही इज ऑन हॅट्रिक. भूषण बोईर यावला हवेत आहे, हवेत आहे, हॅट्रिक होणार आहे. व्हॉट अ बॉलिंग, व्हॉट अ बॉलिंग. काय झेल टिपलाय अविनाश यांनी. अफलातून कामगिरी आणि पहिल्या चेंडूवर चौकारानंतर विकेट, विकेट आणि विकेट. सेमी फायनल बघा कशी आहे. अफलातून कामगिरी. एन्जॉय करूया ही मॅच. काही प्रमाणात काल कमी होता वायरिंगचा, तो आता व्यवस्थित झालाय. त्यामुळे आमचा डीजे देखील फॉर्मला आलाय. एका बाजूला मॅच तापली आहे. 2 चौकार आणि 3 विकेट्स आतापर्यंत. हा शेवटचा चेंडू असेल. पुन्हा एकदा स्टायलिश फटकाय, मात्र इथे डीप मध्ये प्रोटेक्शन आहे. थोडासा खराब क्षेत्ररक्षण आणि कदाचित अजून एक धाव मिळेल. या षटकात सगळं काही घडताना दिसतंय. 3 विकेट्स आलेत, 10 धावा सुद्धा आलेत. त्यामुळे ही धावसंख्या पहिल्या षटकामागे नक्कीच चांगली आहे. आता पुढे काय येणारे 18 चेंडू आणि 18 चेंडूमध्ये अजून 30 धावा. 40 ही पार गेली पाहिजे यासाठी प्रयत्न नक्कीच करणार कोळशेत टीम. मात्र ऐकूया एक म्युझिक आणि पुन्हा येऊया या सेमीफायनलच्या मॅचमध्ये. एक नंबर है, एक नंबर अग्री कोली संता. एक नंबर है, एक नंबर है, एक नंबर अग्री कोली संता. एक नंबर है, 40+ मास्टर का संग सगल्या गावात. एक नंबर है, 40+ मास्टर का संग सगल्या गावात. एक नंबर है, 40+ मास्टर का संग सगल्या गावात. एक नंबर. हेच ते अप्रतिम गाणं. सन्माननीय रणजित किणी साहेब इथे उपस्थित आहेत. त्यांच्या मार्फत बनवण्यात आलेले गाणं आपण मागच्या 2 दिवसापासून सातत्याने प्ले करतोय. याचं कारण प्रत्येक संघाला डेडिकेट केलेलं हे गाणं आपल्याला पाहायला मिळतं आहे. आणि कदाचित सार्वभौमत्वाचा हा विचार रणजित किणी यांनी केला हे बरं वाटलं. असं नाही की त्यांनी फक्त घोडबंदर आणि घोडबंदरच केलंय, तर प्रत्येक कैलास किणी यांच्या वतीनं प्रत्येक षटकारासाठी 500 रुपये आहेत अशी आम्हाला माहिती मिळतीय. बघा हे पारितोषिक लागलंय मात्र गाडी गेलंय. असू द्या. वेट वेट, जरा गाड्या जाऊ द्या प्लीज. षटक संपलंय. पहिलं धाव संख्या आहे ती म्हणजे 10.
आणि तीन गडी बाद. गणेश येतोय गोलंदाजी मार्कवर. मागच्या सामन्यात गणेशची एक वेगळी गोलंदाजी पाहिली, पहिले काही लूज डिलिव्हरी आणि त्यानंतर घातक मारा. लेट सी या सामन्यात ते कशी काय कामगिरी करतील. लव फुल टॉस डिलिव्हरी ऑन साइड ला टर्न केलाय, प्रॉमिसिंग स्ट्रोक नाहीये. चेंडू वेगाने येतोय लॉंग ऑन बाउंड्री जवळ, इथे थ्रो कठीण आहे कारण स्ट्राइक एंडला थ्रो देणं कठीण आहे. इथे तिसऱ्या धावेसाठी कॉल दिला जात होता आणि ही तिसरी धाव पूर्ण होईल का? येस झाली आहे, येस झाली आहे. कदाचित चौथी देखील होणार. ये क्या चल रहा है. मला वाटतं या मैदानात संध्याकाळच्या सत्रात एक वेगळी भूताटकी निर्माण होते किंवा काय, विचारावं लागेल, विचारावं लागेल. ग्राउंड्समन कोण आहेत? क्या बात आहे. मुंबई इंडियन्सने देखील शेवटच्या षटकात 32 धावा कुठलेत. धावसंख्या झाली ती म्हणजे 14. इथे चौकाराशिवाय काम नाही असंच म्हणावं लागेल. आतापर्यंत या मालिकेत जर बघितलं तर तब्बल 94 चौकार बसलेत. आय थिंक 94 93. गणेश शिवप्रकाश यावेळेला प्रॉमिसिंग स्ट्रोक नाहीये, मात्र चेंडू येणार तो म्हणजे गली रिजन मध्ये. एक धाव कंप्लीट होते, दुसरी धाव देखील कंप्लीट होताना दिसतेय. गुड रनिंग बिटवीन द विकेट. धावा येत आहेत ही महत्वाची गोष्ट आहे, ती म्हणजे टीम कोळशेत साडी. गणेश मात्र नाराज आहेत कारण अशा जर धावा जात असतील तर मी गोलंदाजी टाकायची कुठे. प्रश्न असतो गोलंदाजांना कारण क्षेत्रक्षकांची साथ लाभली पाहिजे. मात्र ऑन साइड ला क्षेत्रक्षण जर बघितलं तर एक शॉर्ट फाईन लेग आहे आणि त्यानंतर डीप स्क्वेअर लेग, डीप मिड विकेट आणि एकूणच आपण काव कॉर्नरला एक क्षेत्रक्षक बघतोय. असे चार क्षेत्रक्षक आपल्याला पाहायला मिळत आहेत. पाण्याची व्यवस्था लगेच केली जाते, सातत्याने पाणी येईल कारण जबरदस्त ह्युमिडिटी आहे या मैदानावर. कारण अगदी खाडीच्या बाजूला असलेलं, त्यामुळे जे वारे आहेत त्याच्यामध्ये एक खारटपणा आहे आणि ती जी आर्द्रता आहे ती नक्कीच वारंवार आपल्या ओठांवर असते आणि त्यामुळे जास्तीत जास्त डिहायड्रेट होत असतो बॉडी आणि वारंवार तुम्ही पाणी प्यायला पाहिजेत. मात्र इथे मी मैत्री ग्रुपचं कौतुक करीन की ज्यांनी निश्चितच प्रत्येक वेळा ज्या ज्या वेळेला आमच्या संघांचा सन्मान झाला, संघनायकांचा सन्मान झाला, त्यांना एक अतिशय 2 लिटरची पाण्याची बॉटल्स तसेच आपण एक ग्लुकोजची एक पॅकेट देखील देण्यात आलं आहे जेणेकरून तुम्ही डिहायड्रेट होणार नाही या गोष्टीची अतिशय चांगली काळजी मैत्री ग्रुपने घेतली आहे. मनापासून कौतुक आहे या ग्रुपचं, एक अतिशय चांगलं नाट्यमंडळ आहे. मात्र क्रिकेटमध्ये त्यांची कामगिरी बहारदार आहे. मैत्री चषकाचे 2 एडिशन अफलातून होते. गणेश वर्सेस प्रकाश. लो फुल टॉस डिलिव्हरी, इथे जर बघितला चेंडू एक्स्ट्रा कव्हरला आहे. क्षेत्ररक्षक आहेत तिथे, एक धाव कंप्लीट, दुसरी धाव देखील कंप्लीट होणार. इथे नवीनची कामगिरी महत्वाची आहे. नवीन चांगला सपोर्ट देतोय, पहिली धाव वेगानं पूर्ण करतोय आणि लगेच तो डेंजर एंडला येतोय. या 2 धावा संघाची धावसंख्या झाली ती म्हणजे 18 गडीबाद 3. या स्पर्धेसाठी ज्या ज्या मान्यवरांनी ज्या ज्या स्पॉन्सर्सनी आम्हाला सहकार्य दिलंय त्या सर्वांचं मनापासून कौतुक आहे. मात्र आठवणी आहेत त्या म्हणजे राजेश केशव घरत यांच्या. क्लीन बोल्ड उजवी यशची उद्ध्वस्त. कदाचित मागच्या सामन्यात देखील असंच काही घडलं होतं. पहिल्या 3-4 चेंडूमध्ये थोडीशी लाईन खराब म्हणण्यापेक्षा तो वेगळ्या फ्रेम ऑफ माइंड मध्ये होता. मात्र इथे अगदी यष्ट्यांचा वेध घेणारा चेंडू आणि उजवी यष्टी म्हणजे फर्निचर पूर्णपणे डिस्ट्रॉय. इथे विकेट आली आहे, 14 गडी बाद होतोय. संघाची धावसंख्या आहे ती म्हणजे 18. असं करायचे लक्षात घ्या. हे षटक अजून संपायचं बाकी आहे. आतापर्यंत जर बघितलं तर निश्चितच हे दुसरं षटक आहे. मात्र वेळ आम्ही लावलंय आणि त्या वेळेनुसार सगळं काही सुरू आहे. चांगली गोष्ट म्हणावी लागेल कारण सामने स्वच्छ सूर्यप्रकाशात पूर्ण होणं हे गरजेचं आहे. आपल्याकडे कुठली लाईटची व्यवस्था नाही आहे, फ्लड लाईटची व्यवस्था नाही. भविष्यकाळात या मैदानावर जर तुम्हाला नाईट क्रिकेट स्पर्धा दिसली तर आश्चर्य वाटून घेऊ नका कारण गोडबंदर गावाकडे ती ताकद नक्कीच आहे.
कारण या मैदानाचं रुपड जर ते काही दिवसांमध्ये चेंज करू शकतात तर हे काही करू शकतील. लव फुलटॉस डिलिव्हरी डाऊन द ग्राउंड खेळून काढलाय अलॉंग द कार्पेट. चेंडू आपण बघतोय लॉंग अँड रिजन मध्ये थोडासा फंबल. दुसरी धाव लगेच. नवीनचं काम बघा सपोर्ट देण्याचं आहे आणि कदाचित तिसरी धाव. तीन धावा पूर्ण आणि कदाचित चौथ्या धावेचा प्रयत्न. मात्र इथे चौथी धाव घेताना नवीनला परतावं लागेल. या तीन धावा संघाची धाव संख्या 21 वर जाऊन पोहोचेल. बघा अशा प्रकारच्या क्रिकेटमध्ये किती प्रेझेन्स ऑफ माइंडची गरज आहे. तुम्हाला वाटतं तितकं सोपं नाही आहे मास्टरचं क्रिकेट. तुम्ही मैदानाच्या आतमध्ये उतरा तेव्हा तुम्हाला कळेल की एक्झॅक्टली काय आहे. नाहीतर इथून बाहेर बसून एखादी गोष्ट बोलणं किंवा बाहेर अजून बसून की अरे त्यांनी ते तसं करायला पाहिजे होते, अरे हा असं काय करतोय. मित्रा मैदानात जा बघ आणि नंतर बोल. काय कॉम्पिटिशन आहे, काय कॉम्पिटिशन आहे. वाघबिळचा संघ अंतिम सामन्यात पोहोचलाय. त्यांचा संघ इथे उपस्थित झालाय, त्यांचं स्वागत आहे. मगाशी ते घोडबंदर किल्ल्यावर होते, जबरदस्त सेल्फी झालेत आणि आता ते पुन्हा एकदा आपल्या डगआउट मध्ये आलेत. नवीन बॅटर आता निलेश आलेत. निलेशनं मागच्या मॅच मध्ये चांगली बॅटिंग केली होती मात्र त्याचा क्रमांक थोडासा खाली ठेवलाय. सातव्या क्रमांकावर तो येतोय. दिनेश स्ट्राईकला आहे आणि आता निलेश नॉन स्ट्राईक एंडला आहे. गणेश या षटकातील शेवटचा चेंडू. फुल पिच डिलिव्हरी होती. बॅटचं ब्लेड ओपन केलंय. एक धाव कम्प्लीट होईल. दुसऱ्या धावेसाठी गेले. थ्रो ऑकवर्ड आहे आणि या दोन धावा कम्प्लीट. आत्ता कुठे जायचंय फलंदाज बाद. चेंडू हातात गेल्यानंतर सुद्धा धावलं जातंय. कदाचित एक वेगळं क्रिकेट आहे मात्र याच्यात देखील एक कलात्मकता आहे. मित्रांनो जर तुमच्याकडे प्रेझेन्स ऑफ माइंड नसेल इथे तर तुम्ही पराभूत देखील व्हाल. असे कित्येक सामने भारतने पाहिलेत त्यामुळे भारतलाच विचारा. आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट आगरी कोळी समाज सामाजिक संस्थेच्या पदाधिकाऱ्यांना प्रत्येक सिच्युएशन साठी नियम बनवलाय. लक्षात घ्या अशी कुठलीही सिच्युएशन नाही ज्यावर नियम नाही आहे. मी कौतुक वाटतं आगरी कोळी समाज सामाजिक संस्थेचं. कदाचित जेवढं काम त्यांनी आपल्या आयुष्यात आपल्या घरच्या एकूण दैनंदिन जीवनात केलं नसेल ना तेवढं त्यांनी काम या संस्थेमध्ये येऊन केलं असेल असं मला प्रामाणिकपणे वाटतं. कारण मला माहिती आहे मी कैलास दादांशी जेव्हा बोलत होतो तर कैलास दादा मला एवढा बोलला की माझं डोकं सध्या एवढं पिकलंय या सगळ्या गोष्टींना टॅकल करता करता की काय सांगू तुला. त्यामुळे भरपूर कठीण आहे. आणि आता बघा टीम मीटिंग सुद्धा होतीये. नवीन बॅटर मैदानाच्या आतमध्ये आलाय. संघाची धावसंख्या झाली ती म्हणजे 23. गडी बाद झाले ते 6. आता क्रमांक 8 खेळाडू राजन मैदानाच्या आतमध्ये आलाय. मात्र डोंट वेस्ट टाइम. चला 10 झालेत. लक्षात घ्या 2 षटकांना ड्रिंक्स ब्रेक झालाय आणि निश्चितच लगेच पुढची 2 षटकं देखील 10 आतमध्ये संपली पाहिजे अशी अपेक्षा आहे. कारण भारत मागच्या काही वर्षामध्ये सातत्याने समालोचन करताना एवढे नियम कधी मी कधी सांगितले नसतील जेवढे नियम आगरी कोळीला सांगावे लागतात. आता याच्यामध्ये काही असे कुत्सितता नाही आहे मात्र ती खरं आहे ते सत्य आहे. कारण इकडे कोणत्याही प्रकारचा पैसा इन्वॉल्व नाही आहे. इथे आपल्याला चांगलं क्रिकेट खेळायचं आहे आणि त्यामागचा हेतू तोच आहे. आणि म्हणूनच आगरी कोळी सामाजिक संस्था अतिशय चांगलं काम करते. कारण 23 संघामधील इतकी डोकी त्या सगळ्यांना कंट्रोलमध्ये ठेवणं किती कठीण गोष्ट आहे. नक्कीच. आणि बघा अध्यक्ष स्वतः सांगतायत कधी शाळेमध्ये आपण एवढे नियम पाळले नसतील मात्र इथे आगरी कोळीमध्ये पाळावे लागतात. चला नवीन गोलंदाज येतोय देवेंद्र. हे तिसरं षटक आहे. मागच्या सामन्यात देवेंद्रचं चांगलं षटक आपण पाहिलं होतं मात्र या वेळेला त्याच्या समोर आव्हान आहे ते म्हणजे निलेशचं ज्यानं चांगली बॅटिंग केली होती. लेट्स सी. स्लो डिलिव्हरी आहे. ऑन साईडला टर्न केलाय. प्रॉमिसिंग स्ट्रोक नाही आहे मात्र इथे दुसरी धाव अवेलेबल असेल कारण क्षेत्ररक्षक भरपूर दूरवर आहेत आणि त्याचाच फायदा दोन्ही बॅटरने उचललाय. या दोन धावा संघाची धावसंख्या 25. पाव शतक पूर्ण झाले आहे. मात्र प्रेक्षकांचं मनापासून कौतुक आहे. या स्पर्धांना तुम्ही देत असलेलं जे प्रेम आहे ना ते खरोखरच अप्रतिम आहे.
आगरी कोळी समाजाचं क्रिकेट म्हटलं तर एक वेगळी आणि वेगळी पद्धत असते आणि वेगळा खेळ असतो, त्यामुळे प्रेक्षकांनी देखील भरभरून प्रेम दिलंय. शॉर्ट ऑफ लाईन डिलिव्हरी, पुन्हा एकदा ऑनसाईडला चेंडू उडवलाय. इथे नितीन हजारे, चांगलं क्षेत्ररक्षण. एक धाव मात्र, दुसरी धाव पूर्ण होणार का? काय घडलंय? फलंदाज बाद झालाय, फलंदाज बाद झालाय. अगदी एक वेगळी वेगळेपणा होता हा फलंदाज बाद करण्यामागे, मात्र इथे फलंदाज बाद झालाय, कारण आता इथे प्रत्येक धाव महत्वाची आहे. संघाची धाव संख्या एक ने पुढे सरकेल, ती म्हणजे 26. 26 विकेट्स, विकेट्स आतापर्यंत सात गेलेत, सात गडी बाद, धाव संख्या आहे ती म्हणजे 26 आणि हे तिसरं षटक सुरू आहे. इथे आपण बघतोय नवीन बॅटर येत आहेत, अविनाश, अविनाश शेळके. हवे नाही बॅट, ती बॅट हवे नाही, ते गेले. बघ बघ पुढे पुढे जा, पुढे जा, पुढे जा. येस सर, बॉल दोनच चेंडू आतापर्यंत झालेत, षटकातील दोन चेंडू संपलेत. नवीन बॅटर आपण बघतोय नॉन स्ट्राईक एंडला, अविनाश शेळके. तर निलेश स्ट्राईकला धावा वाढवायचे आहेत, प्रयत्न करावे लागतील. फुल टॉस डिलिव्हरी आणि हा डीप स्क्वेअर लेग रिजन मध्ये मोठा फटका, मात्र तो ट्रॅव्हल झाला नाहीये. अजूनही हवेचं वर्चस्व आहे, मात्र हा झेल सुटलाय, हा झेल सुटलाय आणि इथे दोन धावा. क्षेत्ररक्षक होते तिथे अजय. हा झेल का झाला नाही, मात्र निश्चितच सवाच हवेचं डिफ्लेक्शन होतं, लक्षात घ्या, कठीण होता, मात्र टायमिंग जबरदस्त झालं होतं. तो परिसर आहे जिथे धावा येऊ शकतील, उजव्या हाताचे बॅटर तिथे धावा जमू शकतील, कारण भरपूर मोठा गॅप आहे. बघा डीप फाईन लेग आणि डीप स्क्वेअर लेग मध्ये काय गॅप आहे, तो गॅप कन्वर्ट करायला पाहिजे. हो, या वेळेला एक्झॅक्टली चेंडू यश्चांवर का नाही, लेट्स सी काय घडलंय. तर कीपर एक्झॅक्टली चेंडू जर बघितला तर भरपूर वेगवान होता, वेगवान चेंडू होता, मात्र हा चेंडू जवळजवळ उजव्याच्या बाजूने गेलाय. जर रिप्ले जर तुम्ही व्यवस्थित बघितला असेल तर अंपायर, अंपायर डिसिजन घ्या, लेग बाय आहे का? थँक्यू, बायज आहे, थँक्यू. यावेळेला डाऊन द ग्राउंड, चांगला ऑन द कार्पेट, चांगला फटका पाहायला मिळतोय. थोडस फंबल दुसऱ्या धावेसाठी आलेत, कदाचित इथे धोका नाहीये. दोनच धावा, थ्रो भरपूर सावकाश दिलाय तो म्हणजे नितीन यांनी, कारण त्यांना कल्पना आहे इथून पुढे विकेट गेली तर कदाचित क्रमांक 10 खेळाडू जो 35 आहे तो येऊ शकतो, आणि तिथे जवळजवळ पॅड बांधून बसलाय तो म्हणजे जितू शेळके. अजूनही एक चेंडू शिल्लक आहे या षटकातील. दोन्ही बॅटर जबरदस्त तिथे दमलेत आणि वारंवार पाण्याची माग करतात. आहे पाणी मित्र, आहे पाणी, तरी सुद्धा मला पाणी द्यायचंय. हा मेसेज असतो, लक्षात घ्या, तो पाणी नसतो, तो मेसेज असतो आणि तो मेसेज डायरेक्ट व्हॉट्सअपचा असतो. घे बाबा तू हे पाणी घे, तू ते पाणी नको पिऊ, तू हे पाणी घे, कारण हे पाणी कोळशेच आहे, हे पाणी कोळशेच आहे, कारण कोळशेतला जेवढ्या विहिरी आहेत ना त्या कोणत्या गावात नाही आहेत. हे तिसरं षटक आहे, लक्षात घ्या, जास्त वेळ वाया चाललाय. धावसंख्या झाली ती म्हणजे 32. यावेळेला ऑन साईडला चांगला फटका आहे, किती धावा मिळतील इथे, दुसरी धाव येणार का? इथे अजयचा थ्रो येतोय, मात्र निलेशला परतावं लागेल, निलेशला परतावं लागेल. दुसरी धाव घेताना फलंदाज बाण आणि ऍट द एंड जितू शेळकेच्या हातात बॅट येते, कारण टेनिस बॉल क्रिकेट म्हटलं
तर झुंजार कोळशेत हे नाव असं आहे. कित्येक सीझन गाजवलेत या मुलानं आणि तो आता 40+ मध्ये आलाय. मात्र 35 खेळाडू 10 क्रमांकावर येताना दिसतोय. नाव आहे जितू शेळके. या, तुमचं स्वागत आहे. मात्र शेवटचे 6 चेंडू येणार का अजून 12 ते 15 धावा. तसं जर झालं तर या मॅचला एक वेगळेपणा नक्कीच येणार आहे. कारण सुरस नेहमीच असते क्रिकेटमध्ये आणि ती सुरस बघायला आवडेल. अविनाश अष्टपैलू खेळाडू. दुसऱ्या बाजूला अविनाश शेळकेंचा अप्रोच काय असेल? सिंगल काढून लगेच जितूला स्ट्राईक देणार का? लेट सी. प्रत्येकाच्या मनात एक वेगळं नियोजन असतं, कागदावर देखील वेगळं नियोजन असतं, मात्र ते एक्झिक्यूट करणं, परफॉर्मन्स दाखवणं या वेगळ्या गोष्टी असतात आणि सगळ्यांनाच ते साध्य होत नाही आहे. मात्र आज घोडबंदर मास्टरने ते करून दाखवलंय. या स्पर्धेसाठी जे जे काही करायचं होतं ते सगळ्या गोष्टी घोडबंदर मास्टरनं करून दाखवल्यात. मनापासून कौतुक आहे त्यांचं. चांगला फटका आहे, चांगला फटका आहे. गॅपमध्ये होता मात्र डीपला प्रोटेक्शन आहे. इथे मात्र एकच धाव घेतली जाईल. याचं कारण जितू शेळके ऑन स्ट्राईक. चांगला फटका होता इथे अविनाश शेळकेचा. लेट्स सी जितू शेळके इज ऑन स्ट्राईक. टेनिस बॉल क्रिकेटमधल्या त्याच्या बहुतेक इनिंग आम्ही पाहिलेत वेगवेगळ्या मैदानामध्ये. मैदान कुठलंही असो, अगदी राईचं मैदान असो, जुचंद्रचं मैदान असो, ओम ब्रह्मदेव गोळदेवचं मैदान असो, भरपूर ठिकाणी किंवा ठाणा बेल्टमधील त्याचे हा खेळी असो, या मुलाकडे नक्कीच मोठं टॅलेंट आहे. यावेळेला डाऊन द ग्राउंड अतिशय स्टायलिश फटका. मात्र इथे दुसरी धाव अवेलेबल होणार आहे. नाहीये, आय थिंक ते पोचलेत या दोन धावा. सरळ बाण मारला होता मात्र अलंकारनं स्वतःला वाचवलंय. खरंडच भरपूर जोरकस फटका होता हा. जितू शेळके दोन धावा. संघाची धावसंख्या 36 वर जाऊन पोहोचली आहे. 46. अविनाश वर्सेस जितू. पुन्हा एकदा डाऊन द ग्राउंड. अजून एक चांगला फटका आहे. यावेळेला क्षेत्ररक्षक आहे. पुन्हा एकदा थोडस फंबल आणि अजून दोन धावा. या धावा महत्वपूर्ण आहेत. जितूला पूर्ण कल्पना आहे. इथे धावफलक हलता राहतोय. एक मोठा फटका जवळपास 45 घरात जाऊन ठेवेल. धावसंख्या 38 झाली आहे. अजूनही काही चेंडू शिल्लक आहेत. हे अंतिम षटक आहे या इनिंग मधील. यावेळेला ऑन साईडला गॅप मध्ये फटकाय. चौकार ही पॉवर आहे जितू शेळकेची. ही स्ट्रेंथ आहे जितू शेळकेची. स्लाइटली शॉर्ट ऑफ पिच, शॉर्ट पिच डिलिव्हरी होती. मात्र हा फटका खेळताना टायमिंग एक्सक्विझिट होता आणि इथे चौकार येतोय. वेल प्लेड. पस्तीसच्या खेळाडूंचं महत्व किती आहे हे जितू नक्कीच इथे दाखवते. आतापर्यंत 3 चेंडू मध्ये केलेत 8 डावा. इथे स्विच इट. मात्र हा चेंडू फुलटॉस होता. ऑन साईडला खेळले असते तरी देखील मोठा फटका होऊ शकला असता. मात्र कदाचित हा विचार त्यांनी भरपूर लवकर केला होता की मला स्विच इट खेळायचं आहे. पुन्हा एकदा या दोन धावा. धावसंख्या 44. एक अतिशय चांगली धावसंख्या इथे फलकावर लागली आहे. 20 मिनिटापेक्षा जास्त वेळ लागलाय. मात्र विकेट ज्या गेल्या कदाचित तो जर वेळ काउंट केला नाही तर निश्चितच 20 मिनिटांमध्ये आपण ही 4 षटकं पूर्ण केलेत असं म्हणू शकतो. लेट्स सी फायनल बॉल ऑफ दिस इनिंग.
यावेळेला स्लो डिलिव्हरी होती, मात्र इथे हा चेंडू पायाला चढून जातोय, धाव मिळणार नाहीये, चेंडू निर्धाव जातोय. संघाची धाव संख्या 44, 8 गडी बाद होण्यावर 45 धावांचं लक्ष. सेमी फायनल मॅच सेट झाली. कोण जिंकणार ही मॅच? इज इट बाळकुम मास्टर्स ऑर कोळशेत मास्टर? मात्र या दोन संघामधून विजयी होणारा संघ वाघबीळ संघासमोर दोन हात करणार आहे. त्यामुळे देऊया प्रत्येक संघाला खूप साऱ्या शुभेच्छा. Come on, DJ. एकूणच आपण या स्पर्धेच्या आता अँटी क्लायमॅक्स कडे वळलोय. या स्पर्धेची तयारी अफलातून रित्या झाली, त्यानंतर आपण बघतोय क्रिकेट देखील कालपासून अप्रतिम झालंय. अनेक मातब्बर संघ, त्यांचा अप्रतिम खेळ, तब्बल 93 चौकार, आतापर्यंत 28 षटकार, असा काही लेखाजोखा आपल्यापर्यंत TCP लाईव्ह पोहोचवत आहे, तसेच आपले सगळे गुणलेखक पोहोचवत आहेत. सर्वांचं कौतुक आहे या स्पर्धेसाठी. ज्यांनी ज्यांनी मेहनत घेतलंय त्या सर्वांचं मनापासून आभार आहे. आणि निश्चितच आपले सगळे मायबाप जे स्पॉन्सर आहेत त्यांचं देखील मनापासून कौतुक आहे. आपले सगळे कार्यकारिणीचे सदस्य पदाधिकारी यांचं देखील मनापासून कौतुक आहे, ज्यांनी निश्चितच अतिशय खंबीरपणे घोडबंदर मास्टरच्या पाठीमागे उभं राहून निश्चितच त्यांना साथ दिलाय, त्याबद्दल त्यांचं देखील मनापासून आभार आपण व्यक्त करूया. काय म्हणशील? नक्कीच नक्कीच संकेत, कारण या ठिकाणी इतका मोठा आयोजन करणं म्हणजे खायची गोष्ट नाहीये. खरोखर ज्या व्यक्तींनी या मैदानासाठी जे काही सहकार्य केलंय त्यांचा देखील या ठिकाणी एक खरोखरच आभार व्यक्त करतोय. 24 चेंडू 45 धाव्याचा टार्गेट समोर सेट केला आहे. तीन संघ ठाण्याचे आहेत. ग्रँड फिनालेमध्ये जो संघ पोहोचला आहे तो देखील ठाण्याचा वाघबीळचा संघ आहे. आणि ही जी सेमीफायनल सुरू आहे ती देखील ठाण्याचे दोन संघ आमने-सामने, एका साईडला कोळशेत आणि एका साईडला आहे बाळकुम. हे दोन संघ आहेत आणि दोन्ही संघांच्या गावामध्ये जाण्यासाठी एकच स्टॉप आहे कापूरबावडी. तिथून मात्र ते फाटे फुटत आहेत. एक कोळशेतच्या दिशेने जातो तर एक बाळकुमच्या दिशेने जातोय. आम्ही मगाशी सांगितलं ना की कापूर बावडीवरून आम्ही सिमेंट आणलंय या विकेट साठी. क्या बात है. चला मॅच स्टार्ट करूया आपण. 24-45 हे टार्गेट समोर आहे. गोलंदाज राजन हा गोलंदाज आपण या ठिकाणी पाहतोय. स्ट्राईक आणला नितीन हजारे. नॉन स्ट्राईकला आपण डॅनिशला पाहतोय. 4 ओव्हरची मॅच, दुसरी सेमीफायनल या स्पर्धेमधील. पंचांचा इशारा, मॅच ऑन. पहिलं षटक पॉवर प्लेचं हे पहिलं षटक. पहिला चेंडू यावेळेस इनफील्डच्या वरून, म्हणजे मागच्या मॅचमध्ये जिथून सुरुवात केली होती
त्याचप्रमाणे इथे देखील तीच सुरुवात नितीन आझार यांची पाहायला मिळते. तब्बल मला वाटते हा 95 चौकार आपण या स्पर्धेमधील पाहतोय. भारत जर ही गोष्ट जर अशीच होत राहिली तर अजून एक विकेट एंट्री आपल्याला पाहायला मिळेल, काय म्हणतोस? नक्कीच. मात्र खरोखरच आज सर्वाधिक चौकार, कारण मी अनेक स्पर्धांमध्ये सर्वाधिक षटकारांची नोंद केली आहे. मात्र हा देखील घोडबंदरच्या मैदानावरचा नक्कीच रेकॉर्ड नोंदवला जाईल, कारण जवळपास 95 चौकार आतापर्यंत या संपूर्ण स्पर्धेमध्ये लागले गेलेले आहेत. दोन मॅचेस अजूनही, म्हणजे ही इनिंग आणि त्यानंतर ग्रँड फिनाले ही मॅच अजूनही बाकी आहे. नितीन आझार चांगले स्टार्ट, नक्कीच एक जबरदस्त सुरुवात. पॉवर प्लेमध्ये नक्कीच अकाउंट ओपन करतोय स्वतःच 4 धावेनं आणि टीमचं देखील खातं खोलतोय 4 या धावेनं. कुलशेद वर्सेस बालकुंग ऑफ साईडला यावेळेस चॉप करतोय चेंडू, पुन्हा एकदा 4 धावेंच्या दिशेनं बॅक टू बॅक दुसरा चौकार नितीन आझार यांच्या बॅट मधून. ओव्हरऑल जर आपण जर बघितलं तर मला वाटतं 10 पलीकडे चौकार असेल नितीनच्या अकाउंटवर. मी आता तीच गोष्ट म्हणणार होतो, या मालिकेत एवढे चौकार बसलेत मात्र सर्वाधिक चौकार मारणारा खेळाडू म्हणून नितीन हजारे असेल, कारण प्रत्येक सामन्यात त्यांनी अफलातून रित्या सुरुवात केली आहे. मागच्या सामन्यात देखील त्यांनी तब्बल आणि तब्बल 6 चौकार ठोकले होते, त्यामुळे निश्चितच मिस्टर चौकार किंवा मिस्टर फोर आपण त्याला नाव देऊया. नक्कीच संकेत, मिस्टर चौकार मिस्टर फोर हे नाव द्या नक्कीच द्यायला हवं, कारण खरोखरच जवळजवळ पहिल्या इनिंगमध्ये 2 चौकार, दुसऱ्या मॅचमध्ये जवळपास 6 चौकार, म्हणजे 8 झाले, आणि या मॅचमध्ये आपण पाहिलं तर 2 चौकार, म्हणजे अंदाज फक्त आपण लावला होता संकेत की कदाचित 10 चौकार नितीनच्या खात्यावर असतील. नक्कीच तिसरी मॅच खेळतोय आणि आत्तापर्यंत 10 चौकार मारले आहेत या खेळाडूनं नितीन आझारे. यावेळेस स्टेट बॅटेड फटका, शतरक्षक आहे मिड ऑफ रिझर्वमध्ये प्रोटेक्शनला मिस्टर मेघनाथ. एक धाव नाही, धावण काढली नाही, माफ करा. मगन पाटील यांचं लक्ष आहे, सुरेख यावेळेस देखील नक्कीच एक मोठा फटका खेळायचा होता नितीन आझार यांना इनफील्डच्या वरून, कदाचित ऑन साईडला मिड विकेटच्या क्षेत्रामध्ये तो फटका एक्झिक्युट करायचा होता. बॅक फुटला थोडंसं गेला होता हा फटका खेळण्यासाठी, मात्र चांगला चेंडू आतळला गेला. 22 इशारा पंचांचा, 22 माध्यमातून एक धाव नक्कीच मिळेल. धावा झालेला आहे त्या फलकावर, त्या म्हणजेच 9. टार्गेट समोर सेट केला आहे 45 धावा करायचे आहेत, जे जवळजवळ आपण जर पाहिलं विभावन तर 11 ते जवळपास त्याहून अधिक धावा आहेत तुम्हाला पर ओव्हरमध्ये करायचे आहेत. यावेळेस इनफील्डच्या वरून आणखीन एक चांगला फटका डॅनीच्या बॅटमधून, हा देखील चेंडू थांबणार नाहीये. या पॉवर प्लेच्या षटकामध्ये पॉवरफुल बॅटिंग डॅनिश आणि नितीन आझारे कडून, हा एक चौकार आणखीन, धावा 13. मग शिकाऱ्याचा त्यावेळेस जितू शेळकेने मला म्हटलं की अरे दादा पुढच्या वर्षी असा एक नियम लावायला हवा की 4 ओव्हरची मॅच असेल तेव्हा 35 गोलंदाजाला ओव्हर द्यायला हवी. यावेळेस सामस्थान स्टोक आहे चेंडू अभेद, मात्र त्या ठिकाणी नक्कीच फ्लाइंग स्लिपच्या रिझनमध्ये चेंडू निघून जातोय. एक धाव इथे या फटक्यावर नक्कीच मिळेल डॅनिशला. एंड ऑफ द ओव्हर नंबर 1, पहिलं षटक या ठिकाणी पूर्ण होते आणि पहिल्याच पॉवर प्लेच्या या ओव्हरमध्ये फलकावर धावा लावतोय बालकुम संघ, त्या बिनबाद 14. चांगली सुरुवात आहे, 14 धावा पहिल्या 6 चेंडू मध्ये येत आहेत. धावा जवळजवळ करायचे आहेत त्या म्हणजे 45, म्हणजे अजूनही आपण विचार केला तर 31 धावांची गरज आहे. उर्वरित चेंडू शिल्लक आहेत ते 18 चेंडू 31 धावा. सेकंड सेमीफायनलची मॅच सुरू आहे. पुन्हा एकदा जेवण बनवण्यासाठी 2 दिवस पूर्ण जेवणाची जबाबदारी ज्यांनी घेतली होती, प्रभाकर भाऊराव वैती, अविनाश यशवंत म्हात्रे, सँडी मामा, खास विशेष कौतुक, खरोखर विशेष आभार मानायचे गेले सँडी मामाचे विशेष आभार, त्यानंतर हेमंत भाऊराव वैती यांचं मी विशेष आभार व्यक्त करतोय. 2 दिवस संपूर्ण जेवणाची व्यवस्था त्यांनी सांभाळली, कुठल्या वस्तू आणण्यापासून कुठली वस्तू तिथे कमी पडता कामा नये या सगळ्या गोष्टी त्यांनी पाहिल्या.
त्यांचं मी घोडबंदर मास्टरच्या वतीने मनापासून आभार व्यक्त करतोय. 14 वाषाढक क्रमांक 2 विकास गोलंदाजी ट्रॅकवर. चला फायनल मॅच खेळवायची आहे, लक्षात ठेवा. तुमच्यापैकी एक संघ पुढे येणार आहे, त्याच्यामुळे वेळ वाचवाल तर बरं होईल. म्हणजे आमचा एक प्रामाणिक प्रयत्न की 4 ओव्हरची फायनल व्हायला हवी. आता जर जास्त वेळ वाया गेला तर नक्कीच ओव्हर कमी होतील, कदाचित 3 ओव्हरची देखील असेल फायनल. इथे मात्र आउटसाइड लेग स्टंप, चेंडू मात्र बराचसा बाहेर टाकला जातो लेग स्टिकच्या. पंच वळतायत अलंकार तरे. आज एक चांगली जबाबदारी स्वीकारली आहे प्रत्येकानं. रवीचं मी नाव घेईल, अलंकारचं नाव घेईल, अजिंक्यचं मी नाव घेईल, कारण पंचांची भूमिका देखील तितकीच महत्त्वाची असते आणि ती एक जबाबदारी मात्र या खेळाडूनं स्वीकारली आहे. वाडीश लॉंग ज्या दिशेने चेंडूला फील्ड केला गेला, 2 धावेचा प्रयत्न आणि या 2 धावा देखील या ठिकाणी पूर्ण. धावा झालेल्या आहेत त्या 17-28. सतरा चेंडू आणि 28 धावांची गरज. यावेळेस स्टेट बॅटेड मात्र शतरक्षक आहे, चांगलं शतरक्षण त्या ठिकाणी. कुलशेद आणि सध्याच्या घडीला या दोन्ही टीमच्या विषयी जर माहिती द्यायची गेली तर खरोखरच या 28 स्पर्धा आपण या ठिकाणी खेळतोय. बालकुम टीमविषयी म्हणायचं गेलं, एक टायटल आहे बालकुम जवळ आणि जवळपास 2 नंबर 3 पारदर्शिका आहेत. स्विच इटचा फटका खेळायचा होता, यावेळेस देखील बीट झाला बॅटर नितीन हजारी. त्यानंतर कोलशेद विषयी म्हणायचं गेलं तर कोलशेदला अजूनही स्ट्रगल करायचं आहे. 3 जवळपास पारदर्शिका कोलशेद जवळ आहेत, नंबर 2 आणि नंबर 3 ची अशी पकडून ती टोटल 3 धावसंख्या 18. यावेळेस अलॉंग द कार्पेट चेंडू डीप लॉंग ऑफ रिझन मध्ये फील्ड केला गेला, पुन्हा एकदा सिंगलला डबल मध्ये कन्वर्ट करण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी केला गेला होता. डॅनिश त्या ठिकाणी नॉन स्ट्राईक एंडला बाद होतोय. पहिला फलंदाज बाद बालकुम टीमचा मिस्टर डॅनिश. न्यू बॅटर मैदानाच्या आतमध्ये मिस्टर भूषण भोईर. बॅटने नक्कीच तितकी चांगली कामगिरी केली नाही आहे, मात्र गोलंदाजीच्या विषयी म्हणायचं गेलं तर एक हॅट्रिक जवळपास आजच्या दिवसामध्ये आपण नितीन यांची पाहिले, खास करून माफ करा भूषण यांची पाहिले. कालच्या दिवसामध्ये मनोज पाटीलनं तो कारनामा केला होता पांडूच्या अगेन्स्ट, सलग 4 चेंडू 4 विकेट. आणि आज आपण पाहिलं तर भूषण भोईर यांनी जवळपास ही हॅट्रिक पूर्ण केली आहे आणि तोच खेळाडू या ठिकाणी येतोय. नॉन स्ट्राईक एंडला भूषण आहे. पुन्हा एकदा स्विच इटचा फटका खेळायचा होता, यावेळेस नक्कीच गोलंदाजानं थोडंसं मिश्रण केलं, वेग त्या ठिकाणी थोडंसं कमी केला चेंडू आत येण्यासाठी. 22 इशारा पंचांचा. एक धाव ऍड केली जाईल, धावसंख्या झालेली आहे ती म्हणजेच 20. सर्व मंडळाचे पदाधिकारी आपण पाहतोय. अध्यक्ष महोदय रजा घेत आहेत, मात्र उपाध्यक्ष साहेब सहखजिनदार आणि सचिव भगवंत पाटील हे अजूनही या ठिकाणी आहेत. तिन्ही बक्षिसं ठाण्यालाच जातील, आपण फक्त टाळ्या वाजवायच्या. धावा झाल्या त्या 20, 13 चेंडू 25, 13 चेंडू 25 धावा. भूषण भोईर ऑन स्ट्राईक. यावेळेस नक्कीच अभांतर चेंडू आताळा जातोय, पंच अलंकार तरी वळत आहेत. अभांतरचा इशारा या ठिकाणी दिला जातोय. 13 चेंडू 23 धावांची गरज. 13-24 माफ करा 13-24 21 धावा झाल्यात.
फुलटॉस भूषण बोहीर सारख्या खेळाडूला अशा प्रकारचा चेंडू, मात्र प्रयत्न चांगला, एफर्ट जबरदस्त लावला होता त्या ठिकाणी चेंडूला अडवण्यासाठी, मात्र भूषणच्या बॅटमधून आहे तो षटकार. शेवटच्या चेंडूवर भूषणच्या बॅटमधून षटकार, संघ पोचला गेला तब्बल 27 या धावसंख्येवर. अजूनही चेंडू शिल्लक आहे ते 12 आणि धावा करायचे आहेत त्या 18. 12 चेंडू 18 धावा. वाचवा प्लीज. आणि वाघबी टीम कॅप्टन गणेश मणेरा, यस गणे तू इकडे यायचंय, ये इकडे बाहेरून ये चालत चालत आरामात. 27 धावा फलकावर, धावा करायचे आहेत 12 चेंडू मध्ये 18. मॅच इतकी इझी बट इतकी इझी नाहीये, काहीही घडू शकेल. यावेळेस नक्कीच वेगळा माइंड होता, कदाचित स्कूप करण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी नितीन हजारे यांचा होता, मात्र जो बाउन्स अपेक्षित केला होता नितीन हजारे यानं तो बाउन्स त्या ठिकाणी प्राप्त होत नाहीये. चेंडू बराचसा खाली बसतोय, हा चेंडू येतोय डॉट. जबरदस्त मॅच रंगणार आहे नो डाऊट, दोन्ही संघ स्ट्रगल करतायत. अँसिंग विथ द पिच, पुढे येऊन चेंडूला ऑफ करण्याचा प्रयत्न होता बॅटची ए, चेंडू मात्र ऑफ साईडला एक्स्ट्रा कव्हरच्या दिशेनं. मोहन घरत चेंडूला फील्ड करतायत, नॉन स्ट्राइक एंडला थ्रो, बॅकअप नाहीये, बॅकअप नाहीये, बॅकअप नसेल तर तुमचा पॅकअप मात्र निश्चित. बॅकअपकडे देखील लक्ष देणं गरजेचं, कारण हे आउटफील्ड थोडंसं टणक आहे, एखाद्या खेळाडूचं अचूक थ्रो येईल याची आपण शाश्वती देऊच शकत नाही, लक्षात ठेवा. त्याच्यामुळे बॅकअप ला येणं गरजेचं आहे. इथे मात्र नक्की थोडीशी चुकी झाली त्या ठिकाणी, त्यासाठी नक्कीच मेघा त्या ठिकाणी नाराज आहे की कुठेतरी बॅकअपला यायला हवं होतं. 10-16, 10 चेंडू 16 धावांची गरज. यावेळेस वारंवार तोच प्रयत्न सुरू आहे, नितीन हजारे यांचा स्विच इटचा फटका, मात्र खास नितीन हजारेसाठी त्या ठिकाणी प्रोडक्शन ठेवण्यात आलेलं आहे. थर्ड मॅन डीप आहे, त्यानंतर स्वीपर पॉईंट डीप खास नितीनसाठी ठेवण्यात आलेला आहे कोलशेट टीमकडून. कोलशेटला देखील पूर्ण कल्पना आहे की निश्चित नितीन हजारे अशा प्रकारचे फटके खेळू शकतोय, त्यासाठी नक्कीच त्यांनी मात्र प्रोडक्शन त्या ठिकाणी ठेवण्यात आलेलं आहे. 9 चेंडू 15 धावांची गरज आहे विजयासाठी बालकुम टीमला. कोण खेळणार ग्रँड फिनाळे वाघबीड सोबत, कोलशेत की बालकुम? 9-15 भूषण व्हॉइस स्ट्राइक एंडवर. एक नक्की चांगली न्यूज, फुलटॉस मात्र मिस केला, फुलटॉस एक मेजवानी समोर मात्र सोडून दिली, मात्र सेफली लँड होईल. जवळपास शॉर्ट मिड विकेट रिझन मध्ये चेंडू लँड झाला सेफली, 2 धावा नक्कीच मिळतील. एक चांगली न्यूज त्या ठिकाणी नक्कीच टीसीबी लाईव्हच्या माध्यमातून त्या ठिकाणी दिली जात आहे की या संपूर्ण स्पर्धेमधील 50 धावा नितीन हजारे यांच्या पूर्ण होत आहेत. वेल डन नितीन, 50 धावा या खेळाडूच्या पूर्ण नितीन हजारे यांच्या, अभिनंदन नितीन हजारे. 32 धाव फलकावर, आज संपूर्ण दिवस अफलातून कामगिरी, 10 चौकार आपण नितीन हजारे यांच्या बॅट मधून पाहिलेत. जबरदस्त संपूर्ण दिवसामध्ये कामगिरी केली आहे नितीन हजारे आणि आपल्या टीमसाठी. यावेळेस आणखीन एक चांगला फटका, गॅप मध्ये आहे चेंडू मात्र निघून जाईल 4 धावांसाठी. नितीनची संपूर्ण खेळी दाखवली होती डीसीबी लाईव्ह त्या ठिकाणी स्क्रीनवर, कशा प्रकारे पूर्ण दिवसभरात खेळला नितीन. धावसंख्या 36, रिप्ले आपण पाहू शकाल. थोडासा बॅकफूटला गेला, अकुडी टंब्याची ती वाट पाहिली आणि ते नक्कीच म्हणजे मी वाट लावली. 3 मॅच 3 इनिंग, जवळपास 50 धावा, 30 चेंडूंचा सामना केला आणि जवळपास आपण जर पाहिलं तर 10 चौकार नितीन हजारे यांच्या बॅटमधून आपण पाहिलेत. जबरदस्त केली नितीन हजारे यांची. गणेश
मित्र वरे नाही वरे वरे छत्तीस दाबा या वेळेस भूषण भोईर यांच्या बॅकच्या रडर मध्ये हा चेंडू आला होता. सोडणार नाहीये, सरळ चेंडूला फेकून दिलं सहा धावांसाठी. जबरदस्त बॅटिंग भूषण भोईर ऑन फायर. संघ पोचला गेला तब्बल 42 या धाव संख्येवर. फक्त तीन धावांची गरज विजयासाठी बालकुम टीमला. भूषण भोईर या मॅचचं पूर्ण चित्र बदललं गेलं आणि नक्कीच सामना मात्र पूर्णतः बदलला गेला. 6-3 समीकरण, 6 चेंडू आणि 3 धावांची गरज. कोण येते गोलंदाज? नवीन. स्ट्राईकला नितीन. 6-3 पार्टनरशिप आपण पाहू शकाल त्या ठिकाणी टीसीबी लाईव्हच्या माध्यमातून. जवळपास 8 चेंडू आणि 23 धावांची पार्टनरशिप नितीन हजारे आणि भूषण भोईर यांची. जबरदस्त पार्टनरशिप बिल्ड झाली या ठिकाणी. त्यावेळेस फक्त कट केला, थर्डमॅनच्या दिशेनं चेंडू वेगाने ट्रॅव्हल होतोय, स्ट्रगल करतोय शतरक्षक. मात्र हा नक्कीच विजयी चौकार. अभिनंदन बालकुम. बालकुम संघ ग्रँड फिनाले मध्ये प्रवेश करतोय. अभिनंदन नक्कीच बालकुम संघाचं असेल. मात्र हाडल्या कॅन बाहेरल्या कोलशेत. मात्र नाराज होऊ नका, या ठिकाणी तुम्ही देखील रिकाम्या हाती इथून जात नाहीयेत. तर नक्कीच स्वर्गीय राजेश गरत स्मृती चषक यापैकी नंबर 3 पारदोषिकचा हकदार कोलशेत संघ देखील या ठिकाणी ठरतोय. अभिनंदन कोलशेत. थँक्यू डीजे, थँक्यू डीजे. मॅन ऑफ द मॅच.